मराठवाड्यातील दुष्काळाची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथक येणार 13 आणि 14 डिसेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर जालना बीड आणि धाराशिव जिल्ह्यातील काही तालुके आणि गावांमध्ये हे पथक पाहणी करणार. हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा होण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी 10,000 कोटींच्या पॅकेजची घोषणा होण्याची शक्यता. शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यावर भर देणार. कांद्यावरील निर्यात बंदीमुळे शेतकरी हवाल देईल. व्यापाऱ्यांकडून नाशिकमधील कांदा लिलाव बेमुदत बंद ठेवण्याचा निर्णय. 75,000 पदांच्या सरकारी भरतीची प्रतीक्षाच. अनेक विभागांच्या परीक्षांचे निकाल प्रलंबित. परीक्षार्थींकडून संतापाची भावना. कॅशलेस तिकिटांची सुविधा उपलब्ध करून देण्याचा राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा निर्णय. महिनाभरात एसटीमधील वाहकांना अँड्रॉइड बस तिकीट मशीन दिलं जाणार. त्याद्वारे प्रवाशांना फोनपे, गुगल पे आणि UPI द्वारे पैसे देऊन तिकीट घेता येणार. रविवारी रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेच्या ठाणे ते कल्याण जलद मार्गावर, तर हार्बर मार्गावर कुर्ला ते वाशी अप आणि डाऊन मार्गावर, तर पश्चिम रेल्वेच्या मुंबई सेंट्रल ते माहीम जलद मार्गावर रात्री 11 ते पहाटे 4 दरम्यान मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेवर दादर रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांकात बदल. दादरच्या मध्य रेल्वे मार्गावर 1 ते 7 ऐवजी 8 ते 14 फलाट क्रमांक. पश्चिम रेल्वेवरील दादर स्टेशनच्या फलाट क्रमांकात कोणताही बदल नाही. पश्चिम रेल्वेकडून गेल्या 8 महिन्यात 2.94 लाख विनातिकीट प्रवाशांवर कारवाई. 115 कोटी रुपयांच्या दंडाची वसुली. ठाणे परिसरात राडारोडा वाहून नेणाऱ्या डंपरवर भरारी पथकाची कारवाई. 140 वाहनांची पाणी, 2 वाहनांना दंड. नागपुरात शिवसेना आमदार अपात्रतेची सुनावणी. शिंदे गटाचे खासदार राहुल शेवाळे यांची ठाकरे गटाचे वकील देवदत्त कामत यांच्याकडून उलट तपासणी. पुण्याच्या इंदापूरमध्ये छगन भुजबळांची जाहीर सभा. छगन भुजबळांची पश्चिम महाराष्ट्रातली पहिलीच ओबीसींची सभा. जवळपास 1.5 लाख ओबीसी येण्याची शक्यता. मनोज जरांगे यांची आज लातूरमध्ये जाहीर सभा. लातूरमध्ये दाखल झाल्या जरांगेंची भव्य रॅली निघणार. जरांगेंच्या भाषणाकडे सर्वांचं लक्ष. जरांगेंच्या समर्थनार्थ मराठा समाजाची पाचेगाव खुर्द ते पंढरपूर अशी 56 किलोमीटर पायी दिंडी. मराठा आरक्षणासाठी पांडुरंगाला साकडं घालणार. अंतरवाली सराटीत झालेल्या लाठीमाराबाबत देवेंद्र फडणवीस वक्तव्य बदलत असतील तर त्याचे गंभीर परिणाम होतील. मनोज जरांगेंचा फडणवीसांना इशारा. मुंबईच्या महानगरपालिकेच्या 5 विभागात आज स्वच्छता मोहिमेचं आयोजन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा मोहिमेत सहभाग. परभणीच्या पाथरीत उद्या खासदार श्रीकांत शिंदेंची सभा. सभेची जय्यत तयारी सुरू. ड्रग्ज माफिया ललित पाटीलला नाशिक न्यायालयात हजर करणार. मुंबई पुणे पोलिसांनंतर आता ललितचा ताबा नाशिक पोलिसांकडे. ललित पाटीलच्या MD ड्रग्ज कारखान्यात पोलिसांकडून पाहणी. ललितचा भाऊ भूषण पाटील आणि अभिषेक बलकवडेकडून पोलिसांनी घेतली कारखान्याची माहिती. ड्रग्ज रॅकेटमध्ये 2 मंत्री सहभागी. ललित पाटीलवर प्रकरणातील मंत्र्यांवर कारवाई करा. संजय राऊतांची मागणी. देशभरात 44 ठिकाणी एनआयएची छापेमारी. कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या अनेक भागात एनआयएचे छापे. महाराष्ट्र ATSच्या मदतीनं 13 जण एनआयएच्या ताब्यात. भिवंडीच्या ग्रामीण भागात येण्याची कारवाई. 5 ते 6 जणांना ताब्यात घेतल्याची माहिती. वर्ध्यातील सेवाग्रामच्या दुरुस्तीसाठी जिल्हा प्रशासन निधी देत नसल्याचा आरोप. काँग्रेस आमदार सुनील केदार यांच्या भाषणातून जिल्हाधिकाऱ्यांचा उल्लेख करून संताप. पिंपरी चिंचवडमध्ये फटाका गोदामाला भीषण आग. 6 जणांचा होरपळून मृत्यू. पिंपरी चिंचवडमधील आगीतील मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्र्यांकडून 5 लाखांची आर्थिक मदत जाहीर. मुख्यमंत्र्यांकडून दुर्घटनेबाबत शोक व्यक्त. पिंपरी चिंचवडेतील आग दुर्घटनेची उच्चस्तरीय चौकशी व्हावी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आदेश. भविष्यात दुर्घटना टाळण्यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश. पिंपरी चिंचवडमधील तळवडे आगी प्रकरणी कारखाना चालक आणि मालक यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. नजीर अमीर शिकलगार याला देहूरोड पोलिसांकडून या प्रकरणी अटक. नवाब मलिक यांना वेगळा न्याय आणि इतर नेत्यांना वेगळा न्याय आहे का? खासदार संजय राऊतांची टीका. तर प्रफुल्ल पटेल का चालतात? राऊतांचा सवाल.
आपल्याकडे प्रत्येक गोष्टींचं ऑडिट होतं तसं एक ऑडिट भाजपच्या नैतिकतेचं व्हायला हवं. सामनातून टीका, मलिकांना जो न्याय तो पटेलांना का नाही, सामनातून सवाल. अमरावतीच्या मेळघाटात आदिवासींचा भव्य मोर्चा. धारणी आणि चिकलदरा तालुक्यातील 1000 लोकसंख्येवरील गावाला स्वतंत्र ग्रामपंचायत दर्जा मिळावा. नवीन ग्रामपंचायतीला येत्या 6 महिन्यात मंजुरी द्यावी. विविध मागण्यांसाठी मोर्चाचं आयोजन. कार्तिकी एकादशी निमित्तानं संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराला आकर्षक फुलांची सजावट. सजावटीसाठी 2.5 ते 3 टन फुलांचा वापर. कार्तिकी एकादशी सोहळ्यानिमित्त राज्यभरातून भाविक आळंदीत दाखल. जालना जिल्ह्यातील आडे दाम्पत्याला यावर्षी महापूजेचा मान. रायगड किल्ल्याचा इतिहास डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे उलगडणार. रायगडच्या 80 एकर परिसरात आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं संग्रहालय उभारणार. अमरावतीत धुक्याची चादर, अवकाळी पावसामुळे वातावरणात बदल. सोयाबीनच्या भावात 400 रुपयांची घसरण. सोयाबीनचा दर घसरून 4900 रुपयापर्यंत खाली. भंडारा जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे धान पिकाचं नुकसान. पालकमंत्री विजयकुमार गावित यांच्याकडून पाहणी. अवकाळीमुळे पूर्व विदर्भातील धान पिकांचं आणि कडधान्यांचं नुकसान. नुकसानाचे तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मोबदला द्या. प्रफुल्ल पटेलांचे राज्य शासनाकडे पत्राद्वारे मागणी. अहमदनगरमधील पूरनियंत्रण रेषेतील बांधकामांवर कारवाई करण्यासाठी गेलेलं पालिकेचं पथक नागरिकांच्या रोषामुळे पुन्हा माघारी परतलं. पंढरपूरच्या चंद्रभागा नदीपात्रातील अवैध वाळू उपसाविरोधात अनोखं आंदोलन. महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं चंद्रभागेच्या पात्रामध्ये पडलेल्या खड्ड्यात मेणबत्ती लावून प्रशासनाचा निषेध. परभणीत काँग्रेस आमदार सुरेश वरपुडकर यांच्या मुलावर फसवणुकीचा गुन्हा दाखल. बनावट कागदपत्र तयार करून मालमत्ता बळकवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी समशेर वरपुडकर यांच्यावर गुन्हा दाखल. मुंबई गोवा महामार्गावरील चिपळूणजवळ 2 ट्रकचा समोरासमोर अपघात. अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहनांच्या लांबच लांब रांगा. मुंबईच्या अंधेरीतील MIDC परिसरात भीषण अपघात. रस्त्यावरून पायी चालणाऱ्या एका लहान मुलीला भरधाव वेगानं येणाऱ्या डंपरची धडक. पत्नीनं दारूसाठी पतीला पैसे न दिल्यामुळे पतीकडून पत्नीची हत्या. मुंबईच्या मालाड परिसरातली घटना. चंद्रपूर जिल्ह्याच्या टेंबुर्डामधील बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये चोरीचा प्रयत्न. गेल्या 15 वर्षात तब्बल 7 वेळा बँक फोडण्याचा प्रयत्न. कल्याण पश्चिमेच्या सिंडिकेट परिसरातील महानगरपालिकेच्या कार्यशाळेमध्ये भीषण आग. 2 बस जळून खाक. नागपूर विभागातील RPF कर्मचाऱ्यांनी 2 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं. राजधानी एक्सप्रेसमधून प्रवास करणारी 2 मुलांच्या बॅगेत आढळले 82 मोबाईल. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अहमदनगर महापालिकेनं अखेर तृतीयपंथीयांना अंत्यविधीसाठी जागा उपलब्ध करून दिली. जागेच्या मागणीसाठी तृतीयपंथीयांची अनेक आंदोलनं. चंद्रपूरच्या गुण पिंपरी तालुक्यात धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्या जेरबंद. ग्रामस्थांनी सोडला सुटकेचा निश्वास. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.